तर मंडळी आम्ही चाललो आमच्या गावाला. अव गावाला माहित असं नाही व मोहळाला नाही आम्ही चाललो. मी जिथं जन्मलोय का तुम्हाला माहिती नाही. मी जिथं जन्मलोय आमचं तुळशी गाव आहे. तुळशी ते टिंबून जाताना मुंडी माहिती बघा तिथं आतून जावं लागतं तुळशीला. तर तिथं चाललो आम्ही. आमचं तिथं पहिलं शेत ही आहे. मूळ गाव जिथं माझा जन्म झाला ही माझ्या बहिणीचा. तिथं त्याचा जन्म झालेला आहे. मग तिथं गेल्यावर तुम्हाला कळल आमची शेती आहे तिथं. हा माझा म्हणजे हिरा पण जन्म तिथं झालाय व. माझा पण जन्म तिथं झालाय. तर आणि आमचं माझं सासर आहे सासर. हा मूळ सासर आमचं तुळशी गाव आहे. तर त्या तुळशी गावात आम्ही देवपूजाला चाललो. आमचं देव पण आहे तिथं. आमचं शेत पण आहे. हा आमचं एक घर पण आहे तिथं. तर ती तुम्हाला बघायला आवडेल. आता घर आहे शेत आहे. तुळशी गाव पण तुम्हाला दाखवतो. थोडं दाखवतो बाहेरनं. तर आता आमची बहीण भाऊजी गाडीची पूजा करणार आहेत. हार लावून घेतलाय बघा आता. तर बघूया पूजा कशी होती काय होती. आणि आतुरता ठेवा जरा. तुम्हाला आमचं गाव दाखवायचंय शेत दाखवायचंय. माझा जन्म कुठे झाला ती पण दाखवायचंय. आम्ही बारक्यापणे खेळत होतो ती पण तुम्हाला दाखवतो आता. चला मग हा चला पण गाडीची पूजा करून आपण निघूया आपण. निरोप घेता वाज. माझ्या गावाला जायचं ती पण बघा तिथे गेल्यावर. निरोप घेऊ आता बहिणीला. आता लय बघितलं लोकेशन तुम्ही इथलं. आता काय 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 पुण्यातला. आता चला खेडे पाड्यात जरा. चला मंडळी पूजा चालू झाली आपल्या गाडीची. चला चला नारळ फोडिंग का कुणाला नारळ खायचा आहे. नारळ कुठे गेला. चला अध्यक्ष नारळ फोड केली हो. म्हणजे मी बी तोंड दाखवतो कधी कधी. म्हणजे नसतो कशातच. चला मित्रांनो पूजा झालेली आहे. पूजा संपन्न झालेली आहे. आमच्या योगिताला साडी नवी की रंग आलेली आहे. आता योगिता मला नाही ती गाडीला असती. गाडी घालणार आहे का. चला झाला आता निरोप घेऊया मस्त पैकीत. जाता आम्ही आमच्या तुळशीला जन्म ठिकाणी. आमच्या मामाच्या गावाला. माझे आत्याचा मुलगा आहे म्हणजे भाऊजी. लांबचं नातं नाही लय जवळचं नातं आहे. बघा तिकडचा हा सगळा त्यांनी आमचा परिसर. सुट्टीला पण तिथं जात होतं. सुट्टीला खेळायला आम्ही गेलेलो ठिकाणी तुम्हाला बघायला मिळेल. हा तुळशी नाव लक्षात म्हणून ठेवा. गाव आहे. करकम तुळशी. करकम पसली मुडलिम पसली. आरण तिथे एक चिंचेचं झाड आहे बरं का. आमच्या लहानपणीच्या आठवणी आहे ते तिथे. दाखव इलायचीचं झाड आहे. गच्चीचं आहे. चला तर चला. मग भेटू आता डायरेक्ट तुळशी. बसून घ्या. चला गाडीमध्ये बसून घ्या आता सगळी. चला अध्यक्ष चला बैठो. पुढे बसते माग बसती. मी होय हा पुढे बसू रे. बस की पुढं. बसा मालकीनी जागा. बसा लवकर. आली का. ते शेट लय मोठं केलं बरं. हा येऊ बारक चली तू बस तर आधी. आपल्याला निरोपचा घेऊ दे पाहुण्याच्या आधी. बसा. बसली का शिवानी कुठे गेली. चला